नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीजमध्ये. तर आज आपण मस्त अशा 2 वेगळ्या फ्लेवरच्या लस्सी बनवणार आहोत. चला तर मग आपण त्या बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी आता आपण प्लेन लस्सी तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. आता याला आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता दह्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 4-5 चमचे साखर टाकून घेणार आहे. तर इथे मी 5 चमचे साखर टाकलेली आहे आणि घेताना पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे प्रोसेस अगदी लवकर होते. आपण नॉर्मल साखर सुद्धा घेऊ शकतो. तर इथे साखर छान अशी दह्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि आपली प्लेन लस्सी जी आहे ती रेडी झालेली आहे. अगदी काही मिनिटातच आपली मस्त अशी प्लेन लस्सी घट्ट घट्ट ही रेडी झालेली आहे. आता आपण याचे 2 फ्लेवरच्या लस्सी बनवणार आहोत. अगदी वेगळ्या प्रकारचे फ्लेवर आहेत. चला तर मग ते काय आहेत आपण बघूया. आता आपल्याला प्लेन लस्सी जी आहे ती मी 1 ग्लास एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघा, आता जी आपण लस्सी बनवणार आहोत ती टरबूजची बनवणार आहोत. तर इथे मी काही टरबूजचे काप करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बारीक करून झालेलं आहे. आपण हे यामध्ये टाकून घेऊ. आता हे आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकून घेऊ, रेड कलरचा, म्हणजे याला कलर अगदी मस्त येईल. तर बघा, इथे आपली मस्त अशी नवीन प्रकारची टरबूज फ्लेवरची लस्सी ही पिण्यासाठी रेडी आहे. चला तर मग आता मी ही आपल्याला सर्व करून दाखवते. आणि हो, तुम्ही जर का अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हालाही बघायला मिळतील आणि टेस्टही करायला मिळतील. तर इथे आपली मस्त अशी नवीन फ्लेवरची लस्सी ही पिण्यासाठी रेडी आहे. तर चला आता आपण नेक्स्ट फ्लेवर तयार करूया. तर पुढची लस्सी बनवण्यासाठी पुन्हा मी 1 ग्लास प्लेन लस्सी ही घेऊन घेतलेली आहे. आता आपण बनाना फ्लेवरची लस्सी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 केळं छान असं सोलून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता केळं जे बारीक करून घेतलेलं आहे आपण ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा येलो कलर टाकते आहे, याला छान असा कलर येण्यासाठी. कलरही आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हो, आजची तर आपली रेसिपी खूप छान आहेच, त्याचबरोबर मी याआधी भरपूर साऱ्या उन्हाळा स्पेशल रेसिपीज बनवलेल्या आहेत. त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल. त्या पण रेसिपीज तुम्हाला भरपूर आवडतील. तर त्या रेसिपीजसुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. तर बघा, इथे कलरही छान असा मिक्स झालेला आहे. तर इथे आपली बनाना फ्लेवरची लस्सीसुद्धा रेडी आहे. तर मी हिला आपल्याला मस्तपैकी सर्व करून दाखव. तर बघा, इथे आपली मस्त अशी बनाना फ्लेवरची लस्सी ही पिण्यासाठी रेडी आहे. थोडे मी बनानाचे काप ठेवलेले आहेत आणि थोडे शुगर बॉल्स टाकून घेतलेले आहेत. बघा किती मस्त दिसते आपली लस्सी. तर बघा, आपल्या मस्त अशा 2 फ्लेवरच्या लस्सी ह्या पिण्यासाठी रेडी आहेत. तर बघा, ही जी आपली लस्सी आहे ही मस्त अशी टरबूज फ्लेवरची लस्सी आहे आणि सेकंड जी आपण लस्सी बनवलेली आहे ती बनाना फ्लेवरची आहे. दोघंही लस्सी अप्रतिम लागतात. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि कशी वाटली आजची रेसिपी ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. टेक केअर. बाय बाय.